नमस्कार मित्रांनो, मी आदित्य ठाकूर स्वागत करतो तुमचं फेरफटकाच्या नवीन व्हिडिओमध्ये। वाजलेत रात्रीचे 3 आणि आपण निघालो आहे आपल्या गावी म्हणजे की कणकवलीला गणपतीसाठी। तर सर्वात पहिले बघा, हे आम्ही पास काढला आहे टोल फ्रीचा। आज सकाळी जाऊन हा पास काढला आणि मागचे 2 वर्ष मला टोल फ्रीचा पास मिळाला नव्हता। गेल्या मला टोल फ्रीचा पास मिळाला। याच्यामुळे आपले जवळजवळ 700 ते 800 रुपये तरी आपले वाचणार आहेत। मुंबई गोवा रस्त्याने आपण जाणार नाही, कारण की रस्त्याचं रस्ता खूप खराब आहे। ज्यांना विचारलं त्यांनी सगळ्यांनी तेच सांगितलं की रस्ता खूप खराब आहे, त्यामुळे आपण वरतून जातो, म्हणजे वरतून इन द सेन्स कोल्हापूर मार्गे जेव्हा जातो तेव्हा खूप सारे टोल्स लागतात। तर त्या टोलला माफ करायसाठी हे खूप महत्त्वाचं आहे। त्यामुळे निघायचं होतं आपल्याला 1 वाजता, पण पाऊस सुरू झाला आणि सामान भरेपर्यंत 3 वाजले। मागे बघा गाडी वरती कॅरियर लावलं। गणपतीला जातानाच मी फक्त कॅरियर लावतो, बाकीच्या वेळेला नाही लावत, कारण की मला पर्सनली गाडीला कॅरियर लावले आवडत नाही। लावावं लागतं गणपतीच्याच वेळेला। बाकी सगळं गाडी पूर्ण पॅक आहे आतमध्ये, नंतर आपण बघू। पण आता इथून लेट झालं आहे, त्यामुळे पटकन निघूया आणि पुढे टोल नाक्याला बघूया याचा कसा उपयोग होतो। कारण की टोल नाक्याला गेल्यावर पण याचा प्रॉब्लेम होतो की आमच्याकडे अजून GR आलेला नाही, हे सगळं असं सांगितलं जातं। बघूया ह्या वर्षी काय होतं आहे। तर इथून निघूया आणि आपल्या वाटेत रस्त्यात किंवा पुण्याच्या फूड कोर्टला वगैरे जेव्हा पण आपण थांबू तेव्हा आपण भेटूया। आपण फोंडाघाट मार्गे जाणार आहोत, उतरणार आहोत खाली आमच्या कणकवलीत, किंवा गगनबावडा मार्गे। तर गगनबावडा मार्गे उतरलो तर आपण तळ्यात बाहेर येऊ। तर ज्या पण घाटातून जाणार तिथे आपण मस्त ड्रोन उडवणार आहे। तर जाताना ड्रोनचे वगैरे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आपल्या गावचे, कोकणातले। तर तिथून निघूया आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करूया। काय करणार हां? थँक्यू। पहिलाच आपला पुण्याला जाताना पहिलाच जो फूड कोर्ट आहे तिथे थांबलो आहे जरा। बघितलं आपण, हा पहिला जो टोल लागला तिथे त्यांनी आपले हे गाडीचं जे पास दाखवलं होतं, ती नोंदणी वगैरे करून घेतली। अशीच नोंदणी करून घेतात। बघा हे फूड कोर्ट आहे, पण इकडे खूप साऱ्या महाग आहे सगळ्या गोष्टी, म्हणजे इन शॉर्ट थोडं महाग आहे। तर स्वतःचं काही असेल चटरपटर खायचं तर स्वतः कॅरी केलं तर बरं पडतं। आम्ही पण तसंच छोटं मोठं केळीचे वेफर वगैरे कॅरी केले। हे बाकीच्या गोष्टी जरा त्रासदायकच आहेत एवढं सगळं। इथे महाग पण असतं आणि क्वालिटी पण तेवढी चांगली नसते। तर इथून आता थोडं आपल्या या लोणावळ्याच्या या घाटामध्ये थोडं ट्रॅफिक आहे असं दाखवतं आहे मॅपमध्ये। बघा इथून अजून आम्हाला तरी नाही म्हणायला गेलं 8 तास आहेत असं मॅपवर दाखवलं आहे। 1 वाजेल आम्हाला पोचायला दुपारचा उद्या। आणि थोडं ड्रोन वगैरे उडवणार आहे, थांबणार मध्ये घाटात वगैरे, तर 2 पकडून चला 2-2.5 वाजतील जायला। तर बघूया कसं होतं ते। तिथून निघूया आणि पुढे ऑन द वे होऊ। चला। Take the next right to stay on National Highway 166G. ओके, रंकाळा तलावाला आलं। नाही बस डेपो रंकाळा बस स्थानक। आता पुढे आलं गेल्यावर आपल्याला रंकाळा तलाव लागेल, मग तिथून आपल्याला सरळ जायचं आहे आणि तिथून आपण जाणार गगनबावड्याला। Continue on National Highway 166G for 87 kilometers. बरोबर, आणि मग तिथून आपण उडवणार गगनबावड्यावरून ड्रोन, गगनबावडा शूट करूया मस्तपैकी। चला हो नौकराचं नाव। समोरचे जाणारे थांबले आहेत का भाऊ? गणपती बघा, गणपती आलेले आहेत। गणपती बाप्पा मोरया। ट्रॅक्टर घेऊन चालले, ट्रॅक्टर। हे बघा आलं हे रंकाळा तलाव। चायनीज, लॉलीपॉप, मिसळ, बटाटा वडा, कटवडा, सगळं पिझ्झा।
आता वैभववाडी मार्केट म्हणजे मी कॅमेरा चालू करेपर्यंत संपलं मार्केट. जेवढं आहे तेवढं दाखवतो. तर इथून आपण चाललो आहे फोंड्याला आणि फोंड्या मार्केट आणणार आपण डायरेक्ट कनेडीत. काय फोंड्याचा बाजार थोडी गर्दी असेल. आहे गर्दी भरपूर आहे. भरपूर अशी नाही पण आहे. दुपारची वेळ असल्यामुळे कमी. पुढे आहे बाजारात आय एस टी स्टँड. आय एस टी स्टँड आहे. हा बाजार आहे. आणि काय तर असं भेटतोय का बघूया आपण कुठे फोंड्याच्या बाजारात. ते बघा याच्या समोर आजोबा आहेत ना, यांना बघून आईला काहीतरी आठवले. बोल काय बोलतेस. पहिले रस्ते आम्ही गावावरून मुंबईवरून गावी जायचो तेव्हा रस्त्याने असे भरपूर लोक दिसायचे असे गुरं चारायला जाताना. आता क्वचितच आढळतात ते गुरं राखायला न्यायला. 1-2च दिसले मागासपासून. ते पूर्ण रस्ता भरलेला असायचा. थोड्या म्हणजे थोड्या अंतरावर कुठे ना कुठे असायचे. म्हणजे कुठे ना कुठे इन द सेन्स थोड्या अंतरावर प्रत्येक जण आपापल्या गुरांना चारायला घेऊन यायचे. की असे आता कमी दिसतात. तर आता सगळ्यांकडे ट्रॅक्टर आले. त्याच्यानंतर त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. म्हणजे ठीक आहे, आता ज्याचं त्याचं ज्याला त्याला माहिती आहे. आपल्याला काय माहिती आहे, आपण मुंबईत असतो. इकडे जे लोकांना ते त्याला मेहनत पण खूप आहे. तर असो. कनेडीचा बाजारपेठ, आपला कनेडीचा बाजार. इथून थोड्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत. आपल्याला जायचं सरळ कणकवलीला जायचं. इथून राईट आपल्याला जायचं सरळ. ब्रिज पडला होता आपल्या इकडचा. मल्हार पूल जो होता तो पडला होता. यावेळेला काय बोलतेस, झाला असेल काय? झाला बोलतेस. ओके चला. बघा लास्ट गेल्या वर्षी आपण ज्या ब्रिजवरून लडाखचा फील घेत होतो तो ब्रिज आपण जायला नाही देत आहेत. हा नक्की. तिकडून अच्छा ओके. बघा हा ब्रिज आणि इथे तुटला होता. हा मधला ब्रिज हे बघा हे तुटलं होतं आणि तो तिथे ब्रिज आहे बघा दुसरा आपला. तो इथेच हे ब्रेक झाला होता आणि त्याच्यामुळे हा ब्रिज क्रॉस तुटल्यामुळे गेल्या वर्षी खूप या ठिकाणी म्हणजे काय बोलतात त्याला प्रॉब्लेम झाला. ट्रॅफिक पण व्हायचं आणि हा ब्रिज नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम पण व्हायचे. कारण की मोठ्या गाड्या इथून यायच्या नाहीत, बस वगैरे. तो ब्रिज जो दुसरा ब्रिज होता छोटा होता तो ब्रिज लोखंडी बांधलेला तात्पुरता. आपल्या गणपतीच्या गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये ते सगळं आहे. तुम्ही आय बटनवर लिंक दिले, जाऊन बघू शकता. तर अशा प्रकारे आलो आहे आपण गावी. तर हे आपलं गाव महात्मा गांधी तंटामुक्त गाव दारिस्ते, निसर्गाच्या सानिध्यात. दरवेळी पावसात खूप भरलेली असते पण ह्या वर्षी खूप कमी पाणी. पण हाय बऱ्यापैकी आहे. म्हणजे तो मधला हे दिसत नाही. हा बघा इथे आपण इथे एक चोराचा खडक म्हणून नाव आहे इथे. हे बघा इथे तो दिसत नाही. म्हणजे पाणी आहे बऱ्यापैकी पण असं बरं आहे. हे बघा इकडे आमचा गणपतीचा विसर्जन असतं. या येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला दिसणारच आहे ते. तर काय टेन्शन घ्यायचं नाही. पण बाकी असं एक आमच्या गावची नदी आहे. इथेच आम्ही येत असतो. ही सरभरीत बघा पोरगी काय करते. काय बोलते तू बोलतेस ना. लहानपणापासून म्हणजे आंघोळी वगैरे करायला पोहायला सगळं इथेच शिकलो यात नदीत. कपडे धुवायला आई यायची तेव्हा आम्ही यायचो पोहायला असेच त्या छोट्या पाण्यात. नंतर मग पप्पांबरोबर इथे यायला सुरुवात केली आणि मजा येते. पण आता आज नाही येणार, उद्या सकाळी आपण येऊया इथे आणि इकडचे ड्रोन शॉट्स पण बघूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आता कसं काल रात्रीपासून गाडी चालून खूप कंटाळा आला आहे, दमलो पण आहे. पूर्ण रात्रभर गाडी चालवली ना, त्यामुळे जरा त्रास पण झाला आहे. तर आता जेवून फक्त झोपायची इच्छा आहे. बाकी जे काय असेल ते उद्याच्या व्हिडिओमध्ये अजून काय बोलतात त्याला आपल्या दाखवू. म्हणजे आपल्याला अजून डेकोरेशनचा व्हिडिओ करायचा आहे. डेकोरेशन आणलंय ते बनवायचं आहे. त्यासाठी आपली वैष्णवी पण मदत करणार आहे. बघा काय दिवे लावते ती आपली. पुढे येणाऱ्या याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. घरबीर बनवणार आहे बोलते. सुधीर ठाकूर तिची हमी दिली आहे. सुधीर ठाकूरनी घर वगैरे बनवणार. बघूया आता काय बनवते ती. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. गाडी लांब आहे आपली. या साईडला कॅमेरा, या साईडला ड्रोन, इथे मशीन. सगळं घेऊन जायला लागतं लांबून.
घरापर्यंत गाडी नाही जात असल्यामुळे हे एवढं जे पण काय सामान आणणार ते असं आपण हातातून घेऊन जायचं घरापर्यंत, काय पण असू दे. अशी एक गोष्ट आहे. चला पुढे जाऊया. तर मित्रांनो, दरवेळेला मला गावाला यायला 12 तास लागतात, पण यावेळेला मला 14 तास लागले. रस्ता एकदम चांगला आहे, काही प्रॉब्लेम नाही. मुंबईवरून मी कोल्हापूर मार्गे आलो. कोल्हापूरपर्यंत रस्ता एकदम व्यवस्थित. कोल्हापूरवरून नंतर गगनबावडा मार्गे आपण फोंड्या मार्गे इथे आलो. तिथे थोडा रस्ता खराब होता, म्हणजे कोल्हापूरमधून आतमध्ये गाडी म्हणजे मार्केटमधून आतमध्ये टाकली. रंकाळ्याच्या इथून येताना जरा पुढे रस्ता खराब होता, पण तेवढं ठीक आहे. तेवढं काय एवढा असा रस्ता खराब नव्हता की आपल्याला खूपच त्रास झाला, असं काय नव्हतं. मला हा वेळ लागला व्हिडिओ बनवू देण्यासाठी. ॲक्च्युली आपण गगनबावड्यात जिथे थांबलो तिथे ड्रोन वगैरे उडवला, तुम्ही बघितलात व्हिडिओमध्ये. तर त्याच्यासाठी मला 1 तास तिथे गेला. मध्ये एकदा ड्रोन सिग्नल लॉस्ट पण झाला त्याचा, त्याच्यामुळे थोडं भीती वाटली होती. पण ठीक आहे, आला आपला परत ड्रोन, काय प्रॉब्लेम नाही. तर असं एकंदरीत मस्त मजा आली येता येता. काल रात्री निघालो मी 2-2:30च्या दरम्यान काहीतरी निघालेलो, आणि इथे पण तेवढंच, त्याच्यापेक्षा थोडं एक्स्ट्रा 4:30-4:30 आले मला इथे यायला. त्याच्यानंतर तुम्ही बघितलात आपलं गाडी काय घराच्या इथे येत नाही, त्यामुळे लांबून ते सगळं सामान आणलं. तर आजचा दिवस फक्त आरामचा आहे. आता जेवल्यानंतर फक्त आराम करायचा आहे. येत असेल गावाला ते पास काढून या. पासचा कुठेच प्रॉब्लेम नाही झाला यावेळेला, एकदम स्मूथली सगळं झालं. कुठे आम्हाला असं GR नाही आला, हे नाही आला, असं कुठे सांगितलेलं नाही. जिथे जिथे गेलो त्यांनी पास, आपलं गाडीचा नंबर वगैरे लिहून घेतला, पास दिला आपण, ओके, काही प्रॉब्लेम नाही. तर असं पुढच्या वर्षी पण असू दे, त्याच्या पुढच्या वर्षी पण असू दे, अशी मी इच्छा व्यक्त करतो. त्याला थोडे असे छोटे छोटे काटेसुद्धा असतात. हे काय, हे काय, तर आजूबाजूला ना रानात कुठे ना कुठे असणार. ते आपल्या ना मग आपल्याला कळणार नाही ते, पण काकीला माहिती असणार कुठे कुठे तवशिया धरलेत, कुठे कुठे नाही धरलेत. ते तिला व्यवस्थित माहिती असणार, ते आपण बघून घेऊच. आणि काकीबरोबर आपण जमल्यास यावर्षी रानभाज्यासुद्धा बघायला जाणार आहोत. रानभाज्याचा सुद्धा व्हिडिओ होणार आहे. त्यानंतर गणपती डेकोरेशनचा व्हिडिओ होणार आहे. गणपती आगमन, विसर्जन, फुल ऑन एन्जॉय होणार आहे. या वर्षी आपण फुल व्हिडिओ करायचा प्रयत्न करणार आहे. फक्त ते येतील कसे एडिट होऊन, त्याचा फक्त मला जरा भीती वाटते. कारण की एडिट तर होतील, चला रात्री सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवढं पण करेन तेवढं सगळं शूट करेन, पण एडिट करेन रात्री. पण हे अपलोड व्हायला पाहिजे. इथे इंटरनेटची तेवढी हे नाही, जिओला रेंज आहे, तर त्या रेंजवरच जेवढं अपलोड होईल तेवढं होईल. गेल्या वर्षी आपण बघितलं कसं थकत अपलोड होत होतं. बघूया जसं होईल तसं तुम्हाला बघायला मिळेल. नवीन असेल चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आणि गणपती येत असेल तर सांभाळून या. बाकी गणपती बाप्पा मोरया. भेटूया अजून कुठच्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.